आज माधुरी पवार जी रील स्टार असल्यासोबत सोबत ऍक्टर सुद्धा आहे. आता हितच बसू नये मी, करा खून माझा. त्यांचा आज आमच्याकडे मेकअप आहे आणि आम्ही त्यांचा मेकअप करायला चाललोय. ते आमच्या स्टुडिओवर येणार होते पण मीच त्यांना एक स्टुडिओ बुक करून दिलाय. म्हणजे आय मीन स्टुडिओ बुक झालाय आमचा. तिकडे आमचं शूट आहे आज आणि खूप सुंदर शूट होणार आहे. हा 3 चेंजेस आहे. 3 वेगळ्या ड्रेसमध्ये आज शूट होणार आहे आणि सेकंड टाइम आहे जे मी त्यांचा मेकअप करते आणि छान शूट होणार आहे आज. आणि बघू किती चांगला हा शूट होईल आणि काय लुक्स मी त्यांना देणार आहे. तर जे मी लुक्स करणार आहे तुम्ही बघाल मी तुम्हाला, कारण की मी तर पोस्ट करणारच आहे. तर स्टे ट्यून विथ अस गाईज. मॉर्निंग आम्ही 8 वाजता निघालो आहे आज आणि मॉर्निंग 8 वाजता निघताना ब्रेकफास्ट वगैरे आमचा झालेला आहे आणि आम्ही ब्रेकफास्ट गाडीमध्ये पाडला पण आहे अर्धा. इकडे बघा, ते आता सगळं पुसून पासून झालंय आणि आता आम्ही पुढे चाललोय आणि आय होप मी टाइमच्या पहिलेच पोहोचणार आहे. वेळेच्या अगोदरच मी पोहोचणार आहे. सॉरी, अर्धी हिंदी अर्धी मराठी काय तर वेळेच्या अगोदर मी पोहोचणार आहे आणि हा आजचा प्रोग्राम खूप जबरदस्त होणार आहे. माझ्या अकॅडमीमध्ये क्लासेस सुरू आहे. मी क्लासेस तिकडे पण सुरू आहे आणि इकडे पण स्टुडिओमध्ये आपलं काम सुरू आहे. तर दोन्हीकडे ॲट अ टाइम कामं सुरू आहेत. तिकडे क्लासेसमध्ये 15 स्टुडंट्सचे क्लासेस 15-20 स्टुडंट्स आहेत क्लासमध्ये. तर असं सगळं आमचा आजचा शेड्यूल आहे आणि तुम्ही आमच्यासोबत हमारे साथ बने रहिए. स्टे ट्यून विथ अस गाईज. मी खूप छान मजेदार हा ब्लॉग बनणार आहे आणि खूप साऱ्या गोष्टी मी याच्यात टाकणार आहे. सो स्टे ट्यून. ਵੱਟ ਖਾਣ ਪੈਂਦੇ ਪੰਗੇ ਜਾਣ ਜਾ ਲੈਂਦੇ ਅਸੀਂ ਬੈਠਿਆਂ ਬਿਠਾਇਆ ਬੰਦੇ ਉੱਠਣੇ ਨਹੀਂ ਦਿੰਦੇ ਲੈਂਦੇ ਮਿੰਟੋ ਮਿੰਟ ਪੱਟ ਨਾ ਤੂੰ ਹੱਸ ਬੱਲੀਏ ਕਿਹੜਾ ਕਰਦਾ ਏ ਤੰਗ ਮੈਨੂੰ ਦੱਸ ਬੱਲੀਏ ਸਾਡੇ ਮੈਟਰ 'ਚ ਆਉਂਦੀ ਨਾ ਪੁਲਿਸ ਬੱਲੀਏ ਕਰਦਾ ਏ ਤੰਗ ਕਿਹੜਾ ਦੱਸ ਬੱਲੀਏ. इथं जायचंय आम्हाला, क्रिएटिव्ह स्पेस स्टुडिओ. मैम आ गए. तुम्ही कशा गुड ना. पण हे छान आहेत ब्रीड. केसांचे ब्रीड्स छान आहेत. एक बघितलं ना आणि त्याला थोडासा ब्लॅक. हा त्याला विंग कलर तू ब्ल्यू म्हणली ना तसा टाईप मध्ये तसं ब्ल्यू आणि खूप विंग नाही, तो स्मोक असेल. हा स्मोक असेल तसं असं राईट है ना.
सुरू आहे, तुम्ही बघू शकता. आणि खूप मजेदार फर्स्ट लुक झालेला आहे. आता हा Yes. क्रिएट केलेला आहे आणि खूप सुंदर दिसतं आहे ते. त्यांनी सुंदर बनवलेलं आहे. दॅट इज हर क्रेडिट ॲक्च्युली. खूप छान करतात आणि इट्स अ व्हेरी सॉफ्ट आणि मस्त मेकअप लुक डिझाईन खूप छान केलेलं आहे त्यांनी. सो ॲक्च्युली थँक्यू सो मच फॉर दिस. आता हा झाल्यानंतर तुम्हाला कळेल. थँक्यू. हात खाली घालायला. Jalva. Yo, blaze up the walk, light it up to the beat. Come on, Jalva. Give it to me, Jalva. Give it to me, Jalva. Gorgeous with attitude in every latitude. Miss Hot Booty, come on, baby, do your duty. What? जिस्मों का है ये जलवा, किस्मों का है ये जलवा, शोहरत भी दे ये जलवा, मकसद भी दे ये जलवा. Tell 'em like it is. नमस्कार, मी अभिनेत्री माधुरी पवार आणि मी आज आहे शीतलताई बरोबर. त्यांची मेकअप अकॅडमी आहे SD मेकओवर आणि आज आम्ही फोटोशूट केलं आणि आज माझे 3 लुक केले आहेत शीतलताईंनी. थँक्यू सो मच आणि खूप सुंदर बनवलं तिने मला. मी ज्याच्यापेक्षाही जास्त सुंदर दिसते हिच्यामुळे. सो थँक्यू सो मच. थँक्यू. थँक्यू सो मच.